नमस्कार मंडळी. आज आपण चिकन बनवायचं आहे. मला चिकन बनवायचं आहे. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि आपण आता चिकनचं आपल्याला साहित्य काढलेलं आहे. हे खोबरं आहे, एक छोटासा नारळ आहे, त्याचं खोबरं किसून घेतलेलं आहे, कांदा आहे आणि हे हिरवी मिरची आहे, हे 2 पुदिन्याची हे पानं घेतलेली आहेत, ही लसूण आहे, हे आलं आहे आणि ही कोथिंबीर आहे. हे आला, लसूण आणि कोथिंबीर आणि पुदिना आणि हिरवी मिरची हे सगळं मी मिक्सरला लावून घेणार आणि खोबरं आणि कांदा इथे तव्यावर ह्या भाजून घेणार. हा लोखंडी तवा आहे आणि या लोखंडी तव्यामध्ये मी ते खोबरं भाजणार. पूर्वीची लोक ह्या तव्यामध्येच खोबरं वगैरे भाजायची, भाकरी करायची, कारण ह्या तव्यामुळे आपल्याला शरीराला ज्या लोहाची गरज असते ना, ते ह्या तव्यामुळे मिळते, कारण हा लोखंडी तवा आहे. आता हा वापरून खूप पातळ झालेला आहे. कांदा आपला तपकिरी रंगाचा झाला आहे. आता आपण त्याच्यात खोबरं टाकूया. खोबरं आता आपलं भाजून झालेलं आहे. मस्त कलर आला आहे, वास पण येतो खोबरं भाजलेल्याचं. आता आपण चिकन करायला घेऊया. सर्वप्रथम मी तेल टाकते फोडणीसाठी. मी तमालपत्र घेतलेली आहे. कढीपत्ता पण घेतलेला आहे. हा कांदा आहे फोडणीसाठी. हा घरगुती मसाला आहे, मालवणी स्पेशल मसाला. ही पेस्ट आहे, लसूण आणि मिरची, आलं, पुदिना. हे लिंबाचा रस आहे. आणि हे मीठ आहे, मीठ. कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर ह्याच्यातला थोडा कांदा टाकायचा फोडणीसाठी आणि थोडा चिकनमध्ये घालायला ठेवायचा. माझं चिकन शिजायला लागलं. कांदा थोडा लालसर झाला की मग त्याच्यात पेस्ट टाकायची. कांदा आपल्याला अवश्य झालेला आहे. लगेचच ह्याच्यात मीठ टाकत घ्यायचं. लिंबाचा रस टाकायचा.
छान असं परतून घ्यायचं. तर एकजीव झालं. चिकन पेस्टमध्येच व्यवस्थित पेस्टला हिरवा वास नाही आला पाहिजे. मस्तपैकी पाणी सुटेपर्यंत त्याच्यातच मुरून मंद आचेवर त्याला शिजवायचं. पाणी टाकायचं नाही आधी. पेस्ट पूर्ण भाजली ना की वास येत नाही कच्चा. चिक्की हळद पण टाकायची. त्याला मंद आचेवर पाणी सुटेपर्यंत झाकण ठेवून चिकनला छान पाणी सुटलं आहे बघा. लसूणचा आणि आला लसणीचा पेस्ट कच्चा वास निघून गेलेला आहे. आता आपण त्याच्यात मसाले टाकायचे. मसाला आहे गावठी मसाला, लाल, एकदम लाल लाल असतो मसाला, मालवणी मसाला. त्यानंतर आपण जो अर्धा कांदा ठेवलेला ना तो टाकायचा त्याच्यात. तो कच्चा शिजला ना याची चव जरा जास्त लागते. मी साईडला गरम पाणी ठेवलेलं आहे. गरम पाणी टाकायचं थोडं. तुम्हाला जेवढं चिकन पाहिजे तेवढं त्या प्रमाणात टाकायचं. मला जास्त नको आहे, आम्ही थोडंच करणार सुकं. चिकन पहिलं शिजलेलं आहे ते पेस्टमध्ये. थोडीशी उकळी काढायची. चिकन आता आपलं शिजलेलं आहे बघा. छान कलर आलेला आहे मस्तपैकी. आता आपण त्याच्यात अखंड सामानाची जी पूड असते ना ती टाकायची. चिकन शिजल्यानंतर टाकायची, मग वास टिकून राहतो तिचा. म्हणजे खोबरं मिक्सरला लावून घेतलं मी. आणि सर्वात शेवटी कोथिंबीर टाकायची. हे ना पातळ चिकन आहे ना घट्ट चिकन आहे, मीडियम मध्यम असं आहे. आपण चपाती बरोबर, भाकरी बरोबर, पुरी, वडे कशाही बरोबर खाऊ शकतो. राईस बरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकतो.
तर ही आपली चिकनची डिश खाण्यासाठी तयार आहे. हे कोकणातलं चिकन तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून माझे पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.